Hello students. Today's our lecture topic is natural selection. In evolution, we study how the evolution occur and which factors depends on the process of evolution. So, natural selection is one of the process takes place in the process of evolution. So, evolution by means of natural selection is the process by which genetic mutation that enhance reproduction become and remain more common in successive generations of a population. So, आपण कालच्या लेक्चर मध्ये रिकॉम्बिनेशन बघितलं होतं की रिकॉम्बिनेशन इव्होल्यूशन मध्ये काय रोल प्ले करतो. आज आपण डिटेल फोकस नॅचरल सिलेक्शन वर करणार आहोत की एखाद्या स्पीसीज मध्ये असे कोणते व्हेरिएशन्स होतात ज्याच्यामुळे नेचर तिला सिलेक्ट करतोय. ठीक आहे. जेनेटिक म्युटेशन्स होत आहेत. फॉर व्हॉट? फॉर एनहान्स the reproduction of that species, and this variation are successive from generation to generation and they form a successive population. ठीक है. So it has often been called a self-evident mechanism because it necessarily follows from three simple facts. So which are they? They are heritable variation exists within population of organism. Variations जे आहेत heritable ते कसे होतात? Exist होतात populations मध्ये. This is one of the fact. Then another fact is organism produce more offspring than can survive. आपली जी काही पिढी आहे ती पुढे कंटिन्यू राहण्यासाठी ऑर्गॅनिझम काय करतोय? मोर ऑफस्प्रिंग प्रोड्यूस करतोय. ठीक आहे. देन थर्ड फॅक्ट इज these offsprings vary in their ability to survive and reproduce. हे जे काही ऑफस्प्रिंग्स असणार आहेत ते काय करतील? त्यांच्यामध्ये व्हेरिएशन्स येईल. अशी ॲबिलिटी येईल की बदललेल्या एन्व्हायरमेंट मध्ये सुद्धा आपण सर्वाइव्ह राहिले पाहिजे आणि आपण सर्वाइव्ह राहिल्याबरोबरच रिप्रोड्यूस सुद्धा केलं पाहिजे पुढच्या जनरेशनला. So these are the three main facts of the natural selection. Now, this is one of the example of natural selection. So how the process occur? So first of all, फर्स्ट नंबरची जी फिगर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की दोन डिफरंट फेनोटाइप असलेल्या बटरफ्लाईज आहेत. एक येलो आहे, एक ब्राउन आहे. So there is a genetic variation within a population which can be inherited. ठीक आहे. Now, सेकंड फिगर मध्ये तुम्हाला दिसेल the competition arises between these two population over production of offspring leads to the competition for survival. दोघांमध्ये काय झालेलं आहे? ओव्हर प्रोडक्शन झालेलं आहे आणि ओव्हर प्रोडक्शन झाल्यामुळे फॉर द फूड अँड शेल्टर पर्पजेस दोघांमध्ये कॉम्पिटिशन एक प्रकारे घडून येत आहे. त्या कॉम्पिटिशन मध्ये थर्ड फिगर मध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला असं दिसून येईल की ब्राउन कॅटरपिलर जी आहे ती बर्ड
बर्ड्सला कॅमोफाजीमुळे दिसून न आल्यामुळे त्यांची पॉप्युलेशन जास्तच राहील. पण येलो जी कॅटरपिलर आहे ती बर्ड्सला पटकन दिसून आल्या आणि त्यामुळे बर्ड्सनी त्या फीड केल्या म्हणजे खाल्ल्या. बघा आता कॅटरपिलर कशावर असणार आहे? झाडाच्या खोडावर. ब्राऊन कलरच्या ज्या कॅटरपिलर होत्या, आळ्या ज्या होत्या, त्या ब्राऊन कलरचाच खोड असल्यामुळे, ब्राऊन कलरच्याच त्या कॅटरपिलर असल्यामुळे बर्ड्स तर ते पटकन दिसून नाही आले. पण त्यांच्या सोबतच दुसरीही पॉप्युलेशन होती येलो कलरच्या कॅटरपिलरची, तर त्या पटकन दिसून येत असल्यामुळे बर्ड्स त्यांना खात होते आणि त्यामुळे त्यांची नंबर कमी होत होती. ठीक आहे. सो individuals with beneficial adaptations are more likely to survive to pass on their genes. म्हणजे इथे काय झालं, अडॅप्टेशन्स घडून आले म्हणजे काय, तर ब्राऊन कलर ची पॉप्युलेशन जास्त वाढल्यामुळे झाडाच्या खोडासोबत त्यांचा कलर मॅच झाल्यामुळे त्या तिथे सर्वायवल ऑफ फिट झाल्या. ठीक आहे. आधी दोघांमध्ये कॉम्पिटिशन होती, येलो कलर मध्ये आणि ब्राऊन कलर मध्ये. पण इथे कॉम्पिटिशन झाल्यानंतर बर्ड्सने त्यांना कोणाला चूज केलं? येलो कलरच्या यांना. त्याच्यामुळे रॅन्डमली त्यांची नंबर कमी होत गेली आणि ब्राऊन कलरचे पॉप्युलेशन वाढत गेले. 4 फिगर मध्ये तुम्हाला दिसेल सिलेक्शन. नॅचरली कोण सिलेक्ट झालेले आहे? ब्राऊन कलर्ड बटरफ्लायज है ना. म्हणजे ते जे कॅटरपिलर आहेत ते नंतर पुढे गेल्यावर बटरफ्लायज तयार होणार आहेत. येलो कलरचेही तुम्हाला तिथे बटरफ्लाय दिसतील, पण त्यांची नंबर ही कमी असेल. ठीक आहे. ओव्हर मेनी जनरेशन्स, खूप सारे जनरेशन नंतर असं दिसून आलं की देयर इज अ चेंज इन ॲलिल फ्रिक्वेन्सी इन द इव्होल्युशन. म्हणजे ब्राऊन कलर प्रोड्यूस करण्याची जी ॲलिल फ्रिक्वेन्सी होती ती चेंज झाली, जास्त नंबर मध्ये झाली. ठीक आहे. सो दिस इज example of natural selection. Now, so these conditions produced by the competition between organism for survival and reproduction. ठीक है. So consequently, organisms with traits that give them an advantage over their competitors pass these advantageous traits on, while traits that do not confer an advantage are not passed on the next generation. म्हणजेच काय, कॉम्पिटिशन होत आहे तेव्हा दोन तिथे स्पीसीज इन्व्हॉल्व असणार आहेत. त्या दोन स्पीसीज पैकी अशी जी स्पीसीज आहे जिच्यामध्ये जास्त स्ट्रॉंगनेस आहे, ती दुसऱ्या स्पीसीजला कॉम्पिटिटर करून त्यावर मात करत आहे. त्यामुळे पुढची जी तिची जनरेशन येणार आहे, जो विनर असेल त्याची जी जनरेशन येणार आहे ती कॉम्पिटिशन मध्ये कशी असणार आहे? जिंकणारी असणार आहे. ठीक आहे ना. सो these traits म्हणजे हे पर्टिक्युलर जे कॅरेक्टर्स आहेत कॉम्पिटिशन मध्ये ते ऍडव्हांटेजेस असले पाहिजे आणि तेच पुढे मग नेक्स्ट जनरेशन मध्ये पास होतात. Now, the central concept of natural selection is the evolutionary fitness of the organism. म्हणजे काय, तर
इव्होल्युशनरी जो ऑर्गॅनिझम फिट असणार आहे त्यालाच नॅचरली सिलेक्ट केलं जातं. Fitness is measured by an organism's ability to survive and reproduce, which determines the size of its genetic contribution to the next generation. However, fitness is not the same as the total number of offspring. Instead, fitness is indicated by the proportion of subsequent generations that carry an organism's genes. म्हणजे फिटनेस येण्यासाठी जे कॅरेक्टर्स तिथे रिस्पॉन्सिबल आहेत, जे जीन्स तिथे रिस्पॉन्सिबल आहेत, त्यामुळेच त्यामध्ये नॅचरल सिलेक्शन घडणार आहे. फॉर एक्झाम्पल, if an organism could survive well and reproduce rapidly, but its offspring were all too small and weak to survive, these organisms would make little genetic contribution to future generation and would thus have low fitness. म्हणजे बघा, आता समजा एखादा ऑर्गॅनिझम आहे, तो सर्वाइव्ह वेल आहे आणि रिप्रोडक्शन पण खूप रॅपिडली करतोय, पण त्याची जी पुढची जनरेशन आलेली आहे, जे ऑफस्प्रिंग तयार झालेले आहे, ते त्याच्यासारखे सर्वाइव्ह नाही करत, वीक सर्वाइव्ह करताय आणि स्मॉल आहेत, कमी नंबर मध्ये आहेत, तर त्यांचं जेनेटिक कॉन्ट्रीब्युशन फ्युचर मध्ये कसं असणार आहे, कमी असणार आहे आणि त्याच्यामुळे लो फिटनेस मुळे कदाचित ते तिथून एक म्हणजे पूर्णपणे एक्सटिंक्ट पण होऊ शकतात. ठीक आहे, म्हणजे नेचर त्यांनाच सिलेक्ट करणार आहे जो की फिट असेल. आता हा जो सध्या कोरोनाचा काळ आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही बघा, जे ऑर्गॅनिझम्स फिट आहेत तेच पुढे सर्वाइव्ह राहतात. Now, if an allele increases fitness more than the other alleles of that gene, then with each generation, this allele will become more common within the population, and these traits are said to be selected for. Examples of traits that can increase fitness are enhanced survival and increased fecundity. Fecundity म्हणजे काय? Egg laying capacity of that animal. Fecundity means animal ची egg laying जी capacity असते ती. आता conversely, the lower fitness caused by having a less beneficial or deleterious allele results in this allele becoming rarer. They are selected against. दोन कन्सेप्ट आहेत, एक आहे सिलेक्टेड फॉर आणि दुसरी आहे सिलेक्टेड अगेन्स्ट. सिलेक्टेड फॉर म्हणजे कशी, अशी ॲलील जे की दुसऱ्या ॲलील पेक्षा फिट असतील, त्यांची जनरेशन टू जनरेशन ते इन्क्रीज होत जातात आणि त्याच ट्रेटला, त्याच कॅरेक्टरला सिलेक्टेड फॉर करण्यात येतं. कसे, सपोज एखादं एक्झाम्पल आपण घेतलं कॅरेक्टरचं, असं कॅरेक्टर जे की इन्क्रीज फेकंडिटीचं असेल, एग लेइंग कॅपॅसिटी जी आहे ती जास्त असेल तर त्याला सिलेक्ट करणार आहे. पण आणखी एक कन्सेप्ट आपण काय बघितली, सिलेक्टेड अगेन्स्ट. सो सिलेक्टेड अगेन्स्ट म्हणजे कशी, लेस बेनिफिशियल ॲलिल्स असतील, काही त्या ॲलिल्सचा किंवा त्या पर्टिक्युलर ट्रेटचा, ते कॅरेक्टरचा
त्या ऑर्गॅनिझमला काही युजच होत नसेल तर ते कमी राहतील आणि ते हळूहळू इव्होल्युशन काय सिलेक्टेड अगेन्स्ट होऊन जातील, ते पुढे पास होणारच नाही. ठीक आहे. सो इम्पॉर्टंटली द फिटनेस ऑफ एन allele is not a fixed characteristic. If the environment changes, previously neutral or harmful traits may become beneficial and previously beneficial traits become harmful. म्हणजे असंही होऊ शकतं. फिटनेस जे आहे ॲलिलचं ते काही फिक्स नाही राहत, फिक्स कॅरेक्टरिस्टिक्स नाही. कारण की जसा एन्व्हायरमेंट चेंज होईल तसं आधीचे जे बेनिफिशियल ॲलिल्स असणारे, आधीचे जे युजफुल ट्रेट असणारे ते एन्व्हायरमेंटच्या चेंज झाल्यामुळे घातकही असू शकतात. पण जे की हार्मफुल ट्रेट्स होते ते बेनिफिशियल पण होऊ शकतात. ठीक आहे. सो however, even if the direction of selection does reverse in this way, traits that were lost in the past may not re-evolve in an identical forms. इंडस्ट्रियल मेलॅनिझमचं जे आपण एक्झाम्पल बघितलं होतं की जेव्हा पोल्युशन नव्हतं त्यावेळेस तिथे व्हाईट कलर्ड जे मॉथ होते आणि ब्लॅक कलरचे मॉथ होते, तर व्हाईट ग्रे कलर जो काही होता तो जास्त नंबर मध्ये होता. मग पोल्युशन आलं, एन्व्हायरमेंट चेंज झालं, त्याच्यामध्ये ब्लॅक कलर आणि झाडाच्या त्या खोडाचा कलर पण तो ब्लॅक होत होता. पोल्युशन मध्ये ते ब्लॅक कलरचे मॉथची नंबर वाढत गेली, म्हणजे ग्रे कलर जो होता तो ट्रेट त्यांना घातक ठरला. ठीक आहे ना. त्याच्यामुळे काय होत असतं, रिव्होल्युशन रिव्हर्स डायरेक्शन मध्ये तो वे जाऊ शकतो. नाउ नॅचरल सिलेक्शन within a population for a trait that can vary across a range of values such as height, and it can be categorized into 3 different types. म्हणजे आता डिटेल मध्ये आपण जे पुढचे लेक्चर येईल त्याच्यामध्ये हे जे नॅचरल सिलेक्शनचे टाइप्स आहेत ते बघणारच आहोत. त्याचबरोबर इकोलॉजी जेव्हा आपण बघितली होती तेव्हा पण नॅचरल सिलेक्शनचे हे 3 टाइप बघितले होते. सो देर आर 3 डिफरंट टाइप्स ऑफ द नॅचरल सिलेक्शन. आता इथे कोणतं म्हणजे अकॉर्डिंग टू द हाईट असं घेतलेलं आहे. So first is the directional selection, second is the disruptive selection, and third one is the stabilizing selection. So what is directional selection? In which is a shift in the average value of a trait over time. For example, organisms slowly getting taller. म्हणजे असे ऑर्गॅनिझम्स जे की हळूहळू टॉलर होत जाणार आहेत त्यांचंच सिलेक्शन होईल. सेकंड आहे डिस्ट्रप्टिव्ह सिलेक्शन. इट इज अ सिलेक्शन फॉर एक्स्ट्रीम ट्रेट व्हॅल्यूज and often results in 2 different values becoming most common with selection against the average value. This would be when either short or tall organisms had an advantage but not those of medium height. इथे काय झालेलं आहे, डिस्ट्रप्टिव्ह सिलेक्शन झाले. म्हणजेच एक तर टॉल ऑर्गॅनिझम्स किंवा एक तर शॉर्ट ऑर्गॅनिझम्स ह्यांचेच नंबर वाढत जाणार आहे. पण मीडियम हाईट असणारे जे ऑर्गॅनिझम्स असतील ते तिथे प्रेझेंट नसणार आहे. ठीक आहे. नाउ फायनली इन स्टॅबिलायझिंग सिलेक्शन. So there is a selection against extreme trait
which causes a decrease in variance around the average value and the less diversity. So this would, for example, causes organisms to slowly become all the same height. म्हणजे इथे जे ऑर्गॅनिझम्स असतील ते कसे असतील, सेम हाईटचे असतील, नाही टॉल आणि नाही शॉर्ट. फिगर वरून तुम्हाला डायरेक्शनल डायव्हर्सिफाईंग स्टॅबिलायझिंग सिलेक्शन समजून येईल. बघा, स्टॅबिलायझिंग मध्ये आपण म्हणलो स्टेबल असणारे, डायरेक्शनल म्हणजे एका साइडला मूव्ह होणारे, आणि डायव्हर्सिफाईंग म्हणजे एकतर टॉल किंवा एकतर शॉर्ट. नाव a special case of natural selection is sexual selection, which is a selection for any trait that increases mating success by increasing the attractiveness of an organism to potential mates. आपण लास्ट लेक्चर मध्ये बघितलं होतं की नॅचरल सिलेक्शनला सेक्शुअल सिलेक्शनचा पण रोल असतो. ऑर्गॅनिझम्स मध्ये किंवा एनिमल्स मध्ये मेल्स जे असतात, आपण मोर बघितलं होता, अँटेलोप बघितले होते डीरचे, ते कसे असतात, अट्रॅक्टिव्ह असतात. फॉर व्हॉट? फॉर टू अट्रॅक्ट द फीमेल पार्टनर ऑफ दॅट स्पीसीज. ठीक आहे, फॉर द reproduction. Traits that evolve through sexual selection are particularly prominent in males of some animals species. म्हणजे मेल हे कसे असतात एनिमल्स मध्ये, त्यांच्याकडे एक स्पेशल कॅरेक्टर्स असतात. आता फिशेस मध्ये जर आपण बघितलं तर जे मेल फिशेस असतात ते फीमेल फिश पेक्षा जास्त अट्रॅक्टिव्ह दिसायला असतात. त्यांचे जे फिन्स आहेत किंवा हेडचा रिजन जो आहे त्यामध्ये एक स्पेशल कलरेशन असतं फॉर द मेटिंग पर्पज. सो सच ॲज some antlers, mating calls, or bright colors that attract predators, decreasing the survival of individual males. पण याचा एक दुसरा रोल म्हणण्यापेक्षा कधी कधी काय होतं, जर तिथे त्या ऑर्गॅनिझमचा प्रिडेटर आला तर मेल त्यांच्या ह्या अट्रॅक्टिव्ह कॅरेक्टरमुळे लवकर प्रिडेटरला म्हणजे तो प्रिडेटर जो आहे, म्हणजे त्या प्रिडेटरचं लक्ष त्या मेल ऑर्गॅनिझम कडे जातो आणि त्याच्यामुळे काय होतं, मेल पटकन दिसून आल्यामुळे त्यांची जी नंबर आहे ती डिक्रीज होत जाते. ठीक आहे, अँटलर्स मध्ये मेटिंग साठी कॉल्स करण्यात येतो की जिथे ती फिमेल अँटलर असेल तिला तो सिग्नल भेटतो की मेटिंग साठी आपल्याला कॉल करण्यात आलेला आहे. पण कधी कधी काय होतं, प्रिडेटरला जर समजलं की आता इथे आपलं प्रे आहे तर तो तिथे जाऊन त्या मेल अँटलरला खाऊन घेऊ शकतो. सो this survival disadvantage is balanced by higher reproductive success in males that show these hard to fake and sexually selected traits. त्याच्यामुळे मग काय आहे, जास्त नंबर मध्ये रिप्रोडक्शन करण्यात येतं. Now, the natural selection most generally makes nature the measure against which individuals and individual traits are more or less likely to survive. Nature, in this sense,
refers to an ecosystem, that is, a system in which organisms interact with every other element, physical as well as biological, in their local environment. Now, each population within ecosystem occupy a distinct niche. Niche means what? Functional role played by an organism, habitat, ठीक है, or position with distinct relationship to other parts of the system. So this relationship involves the life history of the organism and its position in the food chain and its geographic range. So this is all about the natural selection